नमस्कार, मी वैष्णवी नाईक पाटील। आज आरम देवराई नर्सरी सैनिक टाकळीमध्ये पुढच्या सीझनसाठी म्हणजे 2023 जूनच्या पावसाळ्यामध्ये रोपं तयार करण्यासाठी आम्ही ग्रो बॅग भरत आहोत आणि यासाठी अवंतिका, सई, उत्तम, श्रावणी आणि आता अजून आमची तरुण युवक पिढी थोड्याच वेळात येते आणि अंदाजे टार्गेट आहे की 1000 पिशव्या आज आम्ही भरणार आहोत। तर चला, निसर्ग सेवा अशीच चालू आहे करत